अंकगणितामध्ये सुद्धा दरवर्षी 4 ते 5 क्वेश्चन दिसतात आणि ते क्वेश्चन नफा तोटा, कधी शेकडेवारी, कधी गणितीय प्रक्रिया, वेळ आणि काम, वय, सरासरी, गुणोत्तर प्रमाण आणि अंतर्वेग वेळ, तर या घटकांच्या पलीकडे गेलेले नाहीत. अंकगणिताबद्दल बोलतोय मी. 4-5 क्वेश्चन जे दिसतात ना, तर या 8 टॉपिकवरतूनच दिसतात. हे 8 टॉपिक जर परफेक्ट करत असाल, प्रॅक्टिस करत असाल, तर 5 मार्क तुमचे फिक्स आहेत. ठीक आहे. आणि हे 5 मार्क खूप व्हॅल्युएबल आहेत. पुढे मी तुम्हाला थोडं कॅल्क्युलेशन करून सांगेल, त्यावेळेस अंदाजा येईल. तर हे 5 मार्क घालवायचे नाहीत. प्रोडक्टिव्ह अभ्यास करायचा आहे. कमी टॉपिक सिलेक्ट करायचे आहेत, पण त्याच्यावरती एफर्ट देऊन एकही मार्क चुकवायचा नाहीये. अशा पद्धतीसाठी म्हणून तुम्हाला हे टॉपिक मी सांगतोय. तर नक्कीच एवढे टॉपिक केले आणि डिटेल प्रॅक्टिस करत राहिला तर याच्यामध्ये तुमचे मार्क अजिबात जाणार नाही आहेत. बुद्धिमापन चाचणीमध्ये सुद्धा काही सिलेक्टेड टॉपिक आहेत, जसं की अंकमालिका म्हणजे नंबर सिरीज, सांकेतिक भाषा आणि चिन्ह म्हणजे कोडिंग डिकोडिंग, आकृतीमधल्या संख्या. हे तर दरवर्षी आयोगाने विचारलेलं आहे की 3 आकृत्या दिलेल्या असतात, 3 आकृत्यांमध्ये वेगवेगळे त्यांचे शेप असतील, तर त्या प्रत्येक शेपमध्ये काही ना काही नंबर लपलेला असतो, दिलेला असतो. आणि चौथी आकृती असते त्याच्यामध्ये एक नंबर मधला साईडचा कुठला तरी मिस असतो, तो आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. तर असे क्वेश्चन आयोगाने वारंवार विचारलेत. सोपं असतं हे. तुमचं बुद्धिमापन चाचणी आणि अंकगणित हे 2 विषय तुम्ही कन्फ्यूज करून या विषयाची भीती करून घेतलेली आहे. बुद्धिमापन चाचणी म्हणजे तुम्हाला कसं काही पकडता येते. म्हणजे उद्या PSI झाल्यावरती सुद्धा तुम्हाला तेच करायचं आहे. आजूबाजूला समाजामध्ये जे काही चिन्ह दिसणार आहेत त्या चिन्हांची लिंक करत करत प्रॉपर त्या कोड्याला किंवा पझलला सॉल्व्ह करायचं आहे. पझल मी अगदी लाईट भाषेमध्ये बोलतोय, मात्र जे काही गुन्हे वगैरे असतील तर त्या संदर्भात जे अप्रोच तुमचा असणार आहे तो तुमच्या बुद्धीचा वापर करून असणार आहे. अंकगणित मॅथमॅटिक्सचा तिथं वापर करायचा नाही, कुठला फॉर्म्युला नसणार आहे. मात्र बुद्धिमापन चाचणी हा विषय सगळ्यांसाठी सारखाच असतो. ठीक आहे. त्यानंतर बैठक व्यवस्थेसंदर्भात काही क्वेश्चन असतात. एखादी लाईन दिलेली असते, त्या ओळीमध्ये इथून इथव्या क्रमांकाला हा बसलेला आहे. एखादा टेबल दिलेला असतो, त्याच्यामध्ये फॅमिली मेंबर्स असतात, 5-6 मेंबर असतील, ते एकमेकांच्या समोर बसले, त्यांचं प्रोफेशन दिलेलं असतं, तर ते कोडच आहे. तर बैठक व्यवस्थेवरती सुद्धा क्वेश्चन आलेले आहेत. त्यानंतर कोडी, नातेसंबंध, आकृती मोजणे म्हणजे ट्रँगल किंवा चौकोन दिले असतात, ते तुम्हाला मोजायचे किती आहेत तो नंबर सांगायचा आहे. दिशा आणि दिनदर्शिका, तर अशा घटकांवरती आपल्याला बुद्धिमापन चाचणीमध्ये भरपूर वेळेस क्वेश्चन आलेले आहेत, रिपिटेटिव्ह क्वेश्चन आलेले आहेत. तर म्हणून तुम्ही याच घटकांची प्रॅक्टिस करा. ठीक आहे.